सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। नमस्कार, कोकण 7 लाईव्ह मध्ये मी प्रसाद पाताडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो। मुंबई गोवा महामार्गावर पुष्पसेन ज्ञानपीठ हुमरमाळा येथे भीषण अपघात झालेला आहे। या अपघातामध्ये आपण पाहता या दृश्यांमध्ये गाडीचं जे आहे ते प्रचंड नुकसान झालेलं आहे। कोणतीही जीवितहानी ती झालेली नाही आहे, मात्र या ठिकाणी म्हैस जातीचं लहान जे पाडस असतं, रेडकू असतं, हे गाडीसमोर आल्याने हा अपघात झालेला आहे। आणि या ठिकाणी अद्यापही पोलीस प्रशासन दाखल झालेलं नाही आहे। तसेच या ठिकाणी पाहतोय आपण मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळते। गाड्या या ठिकाणी अडकलेल्या पाहायला मिळतात। जो CCTVचा जो खांब होता त्याला ही गाडी आदळली आहे आणि त्यामुळे या गाडीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे। रेडकूला वाचवताना जो या रेडकूचा जो मालक होता तेही किरकोळ जखमी झालेले आहेत। त्यांनाही नजीकच्या जे रुग्णालय आहे तेथे दाखल करण्यात आलेलं आहे। आपण त्या दृश्यांमध्ये पाहतोय की जो CCTVचा जो खांब आहे तोही या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे, मात्र अद्यापही पोलीस प्रशासन असेल, महामार्ग पोलीस असतील ते या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत नाही आहेत। आपण हे दृश्य पाहताय, या ठिकाणी हा जो अपघात झाला आहे या दृश्यांमध्ये आपण पाहतोय। तसंच मी आपणा सर्वांना दाखवू इच्छितो की या ठिकाणी जे रेडको आहेत तेही जखमी झालेल्या अवस्थेमध्ये आहे। थोडंसं त्या रेडकोलाही लागलेलं आहे। आपण पाहताय ते हेच ते रेडको आहे ज्याला या ठिकाणी जे जखमी झालेलं आहे। गाडीच्या समोर आल्याने त्याला वाचवण्याचा प्रयत्न करताना वाहन चालकाने ह्या रेडकोला वाचवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र हे रेडको गाडीला आदळलं आणि याच वेळी या जे रेडको आहे त्यालाही वाचवताना त्याचा जो मालक आहे, रेडकोचा जो मालक आहे तो आडवा आल्याने त्यालाही वाचवताना हा जो अपघात झालेला आहे। आणि यामध्ये जे आहे ते गाडीचं प्रचंड नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय। आपण गाडी पाहूयात। ही जी गाडी आहे ती गोव्याच्या दिशेहून मुंबईकडे जात होती आणि या ठिकाणी हा जो अपघात झालेला आहे हे पुष्पसेन ज्ञानपीठ जे आहे तिथे हा अपघात झालेला आहे। गुराख्याचं जे रेडकू होतं ते या गाडीच्या अचानक समोर आलं आणि हा अपघात झाला। तसंच या वासरू जे समोर आलं, रेडकू जे समोर आलं, याला वाचवताना या ठिकाणी जो या रेडकूचा जो हे आहे तोही या ठिकाणी जखमी झालेला पाहायला मिळतोय। हुमरमाळा पुष्पसेन ज्ञानपीठ या ठिकाणी अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये गाडीचं जे आहे ते प्रचंड नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय। तसंच या ठिकाणी बघ्यांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आहे। तर या ठिकाणी जे आहे हा अपघातानंतर बघ्यांची जी गर्दी आहे ती फार मोठी जमलेली आपल्याला पाहायला मिळते। तसंच या ठिकाणी जे जखमी आहेत ते गाडी चालक जे आहेत तेही या ठिकाणी आहेत। जखमी जे पाडको आहेत तेही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय। तर आपण या ठिकाणी पाहताय जखमी जे आहेत त्यांना या ठिकाणाहून हलवण्यात येतंय। या दृश्यांमध्ये आपण पाहतो आहे जो वाहन चालक आहे तो मध्यधुंद अवस्थेत असल्याचं म्हटलं जातं आहे। या ठिकाणी वाहन चालकाची जी अवस्था आहे ती मध्यधुंद अवस्थेत असल्याचंही जी चर्चा आहे ती या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते आहे। आणि यामध्ये नक्की चुका कोणाची हे जे आहे ते पोलीस प्रशासनाकडनं ठरवलं जाणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।